आणखी बा हा गवत काढते काय? होय बरं बरं काढ. बरं ती ताई येईल माग ना, तर तिला सांग की मी इकडे गेलो म्हणून. होय होय सांगते की. हा शाबास, कर बाळा तुझी काम. काय होय होय करते की. येऊ का मग? हा अहो ताईडीत आहे. महादा काका त्या साईडला गेलेत, म्हणजे त्यांनीच सांगितले तुम्हाला सांगायला. बरे झाले सांगितलीस ते, नाहीतर मी तिसरीकडेच गेले असते. होयच की. बरं चल कर तुझी काम. हा होय होय करते की.